पण इकडे काहीच नव्हतं. अरे पण ही मुलं कोणाची डर गया डरा काय करते? वेलकम वेलकम. तर ह्या मुलीचा आणि ह्या मुलीचा जरा आम्हाला इंट्रोडक्शन द्या. कोण हो तुमच्या ह्या आमच्या बदलापूरच्या वाघिणी? कोण आला रे? कोण आला? प्रवेश त्यांनी केला इकडे गुरुजींनी. कोण आला रे? कोण आला? कोण आला? गोविंद आला. नाही, बदलापूरचे वाघ आले. वाघ ऑफिसवरून आले डायरेक्ट. जेंडर चेंज. वाघ का वाघिणी? वाघिणी. पंचामृत द्यावा. हो कालावला ते खा मोदक खा ना, तुझ्यासाठीच आहे स्पेशल. आम्हाला माहिती आहे. हा घे घे. टेस्ट सांगत ती रेसिपी नाही खा, त्याच्या आतमध्ये वेगळे ओरियो बिस्किट काय? हे सांगायचं नव्हतं ना. नाही नाही, मेरे को मालूम नहीं. अरे चॉकलेट आहे वो. त्याच्या आतमध्ये बघा आहे चाव, अजून एक चाव आहे ना व्हाईटवालं. क्रीम असते त्या आतमध्ये भरले वेगळी काढून. मस्त ना. ओ वाव, इतना बडा. मस्त है. बहुत अच्छा है. पर वो मीठा नहीं, इससे मेरे को थोड़ा ही नहीं. डर गया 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 डरा डरा डर गया डर गया डर गया डर रिकॉर्ड हो गया. प्लॅन सक्सेसफुल. घाबरला घाबरला. हा थांबा दाखवतो कॅमेरा. हात लावते ना मी. बसलोय ना, आमचा डेंगा दुखतोय. चला आता इकडे आम्ही गिफ्ट ओपनिंग करतोय. काजल चला ओपन करा. आई तुम्ही पण करा. हे पूजानी अवी कुबल फॅमिली कडून मला आपल्याला. बघूया आता काय गिफ्ट आहे. फुल जा सिमसी. तू असंच गॅस कर. आपलं कसं आपलं वर्क असतं मला वाटतं की ना दाखव. फोटो फ्रेम आहे ना. हा हे आउटर आहे. फ्रेम आहे ना. बघूया आता काय आहे. और मेरा फोड़ना कैसे रहता है? मेरा भी सबर नहीं रहता. पूर्ण मैंने देखा है, मला नाही. आतला फाडशीला काजल. एवढं. माझ्या एका मैत्रिणीने गिफ्ट दिलं. खोक्यात खोका खोक्यात खोका खोक्यात खोका काय घेते. आणि ना बारीकशी एवढीशी काहीतरी जळलेली आमटी काय न झाली. तिने मधून पेपर किती छान आहे. ठेवा, दुसऱ्याला चिकटवायला होईल. वाव, कोणाची मूर्ती वाढली. अरे मला हवं होतं फोटो फ्रेम, कारण की आमच्या रत्नागिरीच्या घरी आहे फॅमिली ट्री, पण इकडे काहीच नव्हतं. अरे पण ही मुलं कोणाची? आपली इन फ्युचर बसली. अरे वा छान. पण आता साईजचे पण फोटो काढायला लागेल काजल. थँक्यू. मस्त आहे, खूप पीछे छान. वाला रख देना बॉक्स. नॉर्मल दिवाळी वाली चटणी ना. तिला दे. ह्याला काय म्हणतात पूजा? मसाला पुरी. मसाला पुरी म्हणजे काय असतं? फक्त त्याच्यात मसाला, पाणी बिनी काय नाही, म्हणजे सुका पुरी टाईप. बस. ये वाला और ये वाला, इसका नाम क्या है? ये आलू का, ये करी पत्ता मिर्ची, कड़ी पत्ता मिर्ची, ये आलू पालक पुदीना, आलू पालक पुदीना, ये आलू अदरक के. टेस्ट करो. तीनों ले रहे हैं. बघ घे टेस्ट बघ, तुला जे जास्त आवडेल ते जास्त घे. मग कोणतं आवडतं बघ पूजा. काय काजल पाटी का उभी खाऊन बघ. RCT ठाणे. आरसीटी में लगा. गोडबंदर ना, स्वप्निल विप्निल आया था, अपन तीनों गए थे यहाँ. काय काजल मॅडम कुठे बसली एवढं पॉश ठिकाणी? हॉलमध्ये आलो.
ॲम्बियन्स किती चांगलं आहे ना. मला हे बघून ना आपल्या रत्नागिरीचं घर आहे ना. आणि तुम्हाला एक सांगतो, असं जे आता मी तुम्हाला दाखवलं ना फिरून कॅमेरा, तर सेम असं रत्नागिरीच्या वरच्या टेरेसवर होणार आहे. सेम टू सेम एकदम मस्त. लाईट्स हँगिंग वगैरे सगळं. आणि तुला स्क्रीनमध्ये अविनाश पूजा दिसतात आहे का कुठे? ते बघा पाठी उभे आहेत बघा इकडे. ऑर्डर देतात ते. बापरे. ये क्या लाया? इसको क्या बोलते पूजा? ये है हॉट फज. हॉट फज. फज फज. और ये क्या है? फ्रेंच फ्राइज. टिश्यू फ्री. ये तुम दोनों शेयरिंग में खाओ, ये हम दोनों शेयरिंग में खाओ. मॅडम मी कधी खाल्लं नाही हे वाला. चव घेऊन बघ. टेस्ट अच्छा है टेस्ट. अरे तू जर अशीच तर नाही का नाही घेत. अरे घे ना. वाह. आवडला का? कसं लागतं ते? मस्त आहे. अभी वो हम लोगों को ही दो कटोरी. ये कटोरी ले तुम लोग. क्यों? अभी तो उसको खिलाया ना. केक आगे देखिए, केक खिला दो. ये वाला खा लो. चलो हम लोग फ्राइज से चालू करते. गरम आहे बघ. काय मीठ टाकलंय त्याच्यात कुठे होते. हां असे बोलतात ना. बर्गर म्हणतात. अरे कुछ अजीब ही बनाता है, पत्ता गोभी ये सब डालता है उसमें. नमस्ते सर्वांना. तर इकडे आमची 2-3 डेज ट्रिप झाली, पूजा झाली आणि आता आम्ही विक्रोलीला निघालो आहे. आई काजल पाटी आहेत. आम्ही बॅग पॅक केले आणि आमची गाडीसुद्धा बुक झालेली आहे. बघा प्रॉपरली सर्व घर बंद केलं आहे. बेड बीड एकदम व्यवस्थित आहे. व्यवस्थित करूया. चला झालं व्यवस्थित. ओके चला. ते कुठे घेऊन जायचं? अडीच वर्ष ना. ठेव खाली ठेव. तर इथे बघा आम्ही आमचे इंडोर प्लांट सुद्धा घेतो आहे. 2 हाताने पकडतो वेळीवर. चला हे बघ ही घे. उलट आईचे बघ पहिलं पाठी ठेव. द्या द्या. हे प्लांट आहे ना. बसाल ना. थ्री 576 बसला. हे घ्या आतमध्ये. त्यांच्या फ्रेंडकडे चालले ना फिरायला काजल. हां ओला बुक केली आणि तर आपण मध्ये स्टॉप सुद्धा टाकू शकतो. आमचा स्टॉप आहे आणि मग विक्रोली स्टॉप आहे, मग विले पार्ले स्टॉप आहे ना. मी तुझ्या फ्रेंडकडे ओके. वातावरण एकदम पावसासारखं झालेलं आहे. थोड्या वेळाने पाऊस पडणार आहे आणि समोरचं आमच्याकडे बघत आहे. आता बघा आम्ही ऐरोली ब्रिजला पोहोचतोय. तर ऐरोलीमध्ये राहणाऱ्या सबस्क्रायबरनी कमेंट करा. ब्रिज दाखवतो तुम्हाला.
माझा कॅमेरा मोठा आहे. काय करते? वेलकम वेलकम. खाऊ आणलेलं जुन्या घरात आपलं स्वागत आहे. अरे ओरिजिनल घरात. हो नया घर, हे ओरिजिनल घर. सून आलेली आहे. झाड घेऊन झाडा हे दाखव, सॅपलिंग दाखव आपले मम्मीला लय आवडते. पहिला मम्मी काढून दाखव. तर चपाती भाजी बनते आमच्यासाठी खास. ते म्हणतील की तू येत का नाही नवीन फ्लॅटमध्ये. हा ते पाया पडायला आले. आज आमच्या इकडे सत्यनारायणची पूजा आहे ना, म्हणून आम्ही आलो आहे. बाहेर दाखवतो. शिरा बनतोय ना, प्रसाद बनतोय. बेटी वो कैली कितना है गिन बेटा कैली गिन कैली हे बघा, या दोघांनीच पूर्ण मंडप बांधलेला आमच्या इकडचा. हे आमचे गणपती बाप्पा बघा. उधर भी आधा लीटर है 21.5 है 21.5 कितना लीटर आहे? 21.5 लीटर. आज अम्मा बनायला तर टेस्टी होईल का ना. आता चला आता आमच्या गणपतीचा सत्यनारायणचा शिरा किती पण दाखवतो. आम्हाला टॉवेल हवे. कशासाठी बोल. तो पुत्र व्हायला ना, हां, बरं झालं ना तू तेवढ्यात आला म्हणून. देवाच्या कार्यासाठी काय टॉवेल आणि काय बघायचं. आपलंच टॉवेल, युजेबल टॉवेल पहिलं आहे ना आपला. ले लो. अरे वाह भगवान के लिए सब चल. आणि हे बघ इकडे काजल, इकडे घी बघ किती वापरतो. एवढं सर्व घी लागतं प्रसादामध्ये. आणि रवा किती किलो आहे हा काय माहिती किती किलो आहे. तो पर आणि साखर. सॅपलिंग नंबर 1, सॅपलिंग नंबर 2. काय लागतंय. आमची बाबू ताईला पाय मारते. चला पाय मारायचा कार्यक्रम चालू राहू द्या आणि आपण आता सत्यनारायणची पूजा बघूया कसं काय डेकोरेट केलं आणि कसं काय आहे ते. बाहेर बघा एकदम लाईट चमकवलं एकदम. चलो बच्चे लोग प्रसाद दो. आलो हम भी ये डायरेक्ट पैकेट. ये क्या है. थोड़ा सा ही दे. बानी कितम दे बानी कितना बचा है, कितना शीरा बचा है अभी थोड़ा ही सीधा बचा है. थोड़ा ही बचा है. इतना सही बाकी है. अच्छा अरे वाह. काका हां तुम्ही पण शेअर कोण टाकना. ना तुमच्या घरी कोण व्हिडिओ बघतो. माझी मम्मी बघते. हा मी तुला तेव्हापासून मी उद्या परवा येणार. पप्पू वर आहे ती पोरगी. कोणती पोरगी. ही दिलू आमची पोरगी आहे. तू वरती होती तू दिलू. सकाळपासून वरती गेलेली. हा लाजली पोरगी लाजली. इकडे तिकडे बघते. बाबू पप्पी दे. हा